हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत थिअरी ऑफ मशीन मल्टिपल चॉईस क्वेश्चन ऑन टॉपिक ऑफ फंडामेंटल ऑफ कायनेमॅटिक्स अँड मेकॅनिझम ऑन AMVI-RTO-Mains 2020. सर, आपण फंडामेंटल्स ऑफ कायनेमॅटिक्स अँड मेकॅनिझमवरचे 10 इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत. बेसिक क्वेश्चन असतील मित्रांनो, ते आपल्याला माहीत पाहिजेत. तर आपण वन बाय वन क्वेश्चन बघूया. The first question, the purpose of kinematic link is to first option आहे transmit motion, second option आहे guide other links, act as support, आणि लास्ट ऑप्शन आहे all of the above. कायनेमॅटिक लिंकचं फंक्शन काय असतं किंवा त्याचा पर्पज काय? त्या कायनेमॅटिक लिंक्स असतात आणि त्या मोशन ट्रान्समिट करण्यासाठी पण यूज केल्या जातात किंवा गाईड टू अदर लिंक्स. फॉर एक्झाम्पल पिस्टन अँड सिलेंडर मेकॅनिक. पिस्टनला गाईड करण्यासाठी सिलेंडर यूज केला जातो. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द लिंक. हिअर दॅट सिलेंडर इज ॲक्ट ॲज अ गाईड. सेकंड, द ॲक्ट्स ॲज अ सपोर्ट. तर काही लिंक सपोर्ट म्हणून सुद्धा ॲक्ट होतात. फॉर एक्झाम्पल फ्रेम असेल, इंजिनची फ्रेम, ती सुद्धा एक प्रकारची लिंकच आहे. तर जर कायनेमॅटिक लिंकचं एक्झाम्पल बघितलं तर त्यामध्ये बरेच एक्झाम्पल येतील. फ्रेम येईल, क्रँक येईल, कनेक्टिंग रॉड येईल, पिस्टन येईल, सिलेंडर येईल. हे सगळे कायनेमॅटिक लिंक्स आहेत. तर यामध्ये दिलेले जे ऑप्शन आहेत, पहिला ऑप्शनही करेक्ट आहे, दुसरा ऑप्शनही करेक्ट आहे, तिसरा ऑप्शनही करेक्ट आहे, आणि त्यामुळं आपला लास्टचा ऑप्शन जो आहे ऑल ऑफ दी अबव, हा ऑप्शन करेक्ट आहे. तर मित्रांनो, यामधला लास्ट ऑप्शन करेक्ट असणार आहे, ऑल ऑफ द अबव. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. In the kinematic pair, if the elements have line or point contact when in motion, the pair is called. First option आहे lower pair, second option आहे higher pair, third option आहे open pair, last option आहे closed pair. तर यामध्ये काय म्हटलंय त्यांनी, in a kinematic pair, if the elements have line or point contact when that pair is in motion, the pair is called. तर तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, जर का थिअरी ऑफ मशीनचा तुम्ही इन डिटेल अभ्यास केला असेल तर थिअरी ऑफ मशीनमध्ये काय आहे की थिअरी ऑफ मशीनमध्ये जर का टू एलिमेंट्समध्ये पॉईंट कॉन्टॅक्ट किंवा लाईन कॉन्टॅक्ट असेल तर ते हायर पियर म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल बॉल बेरिंग असेल किंवा गिअर असेल, यामध्ये कुठल्या प्रकारचा कॉन्टॅक्ट असतो तर इथे लाईन कॉन्टॅक्ट असतो. जर का लोअर पियर असेल, फॉर एक्झाम्पल लोअर पियर म्हणजे पिस्टन अँड सिलेंडर, ह्या सिलेंडरमध्ये जर का पिस्टन मोशन होत असेल तर यामध्ये काय असतं की पिस्टन आणि सिलेंडरमध्ये सरफेस कॉन्टॅक्ट असतो. तर अशा प्रकारचे पियर्स काय असतात, लोअर पियर असतात. तर ह्या दोन्हीचं जर कंपॅरिझन करता इथं त्यांनी दिलेलं आहे की लाईन अँड पॉईंट कॉन्टॅक्ट. सो पियर इन विच द लाईन अँड पॉईंट कॉन्टॅक्ट इज देअर, दॅट टाईप ऑफ पियर इज नोन ॲज हायर पियर. जर का सरफेस कॉन्टॅक्ट असतो ना मित्रांनो, तर त्याचं उत्तर नेक्स्ट. dash transmit the motion by the fluid pressure or the compression. तर यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत रिजिड लिंक, फ्लेक्झिबल लिंक, फ्लुइड लिंक अँड नन ऑफ द अबव. तर यामध्ये हा लिंकवरचा क्वेश्चन आहे, टाइप्स ऑफ लिंकवरचा. डॅश ट्रान्समिट द मोशन बाय द फ्लुइड प्रेशर. आता सगळं काही नावातच दिलेलं आहे फ्लुइड प्रेशर. जर का फ्लुइड प्रेशर अप्लाय करत असेल तर त्या प्रकारच्या लिंकला फ्लुइड लिंक म्हटलं जातं. जर का रिजिड लिंक्स असतील, फॉर एक्झाम्पल कनेक्टिंग रॉड असेल, मेटलच्या लिंक्स असतील, त्या रिजिड्स असतात, तर त्यासाठी रिजिड लिंक म्हटलं जातं. फ्लेक्झिबल लिंक म्हटलं तर फ्लेक्झिबल लिंकचे एक्झाम्पल्स असतात बेल्ट, कन्वेअर. ते फ्लेक्झिबल कॉम्पोनंट आहेत, त्यामध्ये इलास्टिक प्रॉपर्टी असते आणि त्यामुळे ते जास्त फ्लेक्झिबल असतात, त्यामुळे त्यांना फ्लेक्झिबल लिंक म्हटलं जातं. तर आता नावामध्ये त्यांनी दिलं आहे की फ्लुइड प्रेशर. सो फ्लुइड प्रेशर
फ्लुइड लिंकचं एक्झाम्पल असतं शॉक अब्सॉर्बर मित्रांनो. तर या क्वेश्चनचं आन्सर असेल फ्लुइड लिंक. तर दिस विल बी द आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू. इन अ reciprocating engine, crankshaft and flywheel form two kinematic links. Second option आहे crankshaft and flywheel form one kinematic link. थर्ड ऑप्शन दिलेला आहे crankshaft and flywheel do not form kinematic link. The crankshaft and flywheel separately form two kinematic links. तर आता कायनॅमेटिक, त्यासाठी आपल्याला कायनॅमेटिक लिंक म्हणजे काय माहिती पाहिजे. कायनॅमेटिक लिंक पासून आपण कायनॅमेटिक पेअर कसे फॉर्म करतो हे यामध्ये माहिती असणं गरजेचं आहे. तर कायनॅमेटिक पेअर कसे फॉर्म होतात ते बघूया आपण. इन अ रिसिप्रोकेटिंग इंजिन द क्रँकशाफ्ट अँड फ्लायव्हील फॉर्म्स टू कायनॅमेटिक लिंक्स. जर का दोन एलिमेंट एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असतील किंवा दोन कायनॅमेटिक लिंक्स एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असतील तर एकच पेअर फॉर्म होतं मित्रांनो. तर इथं काय म्हटलं यांनी की क्रँकशाफ्ट अँड फ्लायव्हील फॉर्म्स टू कायनॅमेटिक लिंक्स. तर यामध्ये इथं दोन कायनॅमेटिक लिंक आहेत. तर ॲक्च्युली क्रँकशाफ्ट अँड फ्लायव्हील ॲक्च्युली एकच कायनॅमेटिक लिंक फॉर्म करतं. तर क्रँकशाफ्ट अँड फ्लायव्हील फॉर्म वन कायनॅमेटिक लिंक. तर सेकंड ऑप्शन करेक्ट आहे, आपण ज्याप्रमाणे आता डिस्कस केलं त्याप्रमाणे. तर हा सेकंड ऑप्शन इज करेक्ट. नाउ नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. Joints of the two elements that permits relative motion which is the completely constrained or successfully constrained is called. The first option दिला आहे mechanism, second option machine, third option आहे structure, last option आहे kinematic pair. So question काय आहे बघू. Joints of two elements that permits relative motion which is the completely constrained or successfully constrained is called. The joint of two elements that will form what? The pair. तुम्हाला आपण मागच्या क्वेश्चनमध्ये जसं डिस्कस केलं की जेव्हा दोन लिंक एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यावेळेस काय फॉर्म होतं, तर पेअर फॉर्म होतं. ज्यावेळेस मोर दॅन 3 पेअर किंवा ज्यावेळेस ग्रॅशॉफ्स लॉ सॅटिस्फाय होईल त्यावेळेस आपल्याला काय मिळतं, मेकॅनिझम मिळतं. नेक्स्ट असेल मशीन. मशीन काय असते, मशीन इज द असेंब्ली ऑफ दॅट मेकॅनिझम और असेंब्ली ऑफ द लिंकेजेस. सो हाही ऑप्शन बनत नाही, पहिलाही ऑप्शन बनत नाही. थर्ड ऑप्शन आहे स्ट्रक्चर. तर स्ट्रक्चर म्हणजे काय, स्ट्रक्चर इज द रिजिड स्ट्रक्चर. दॅट स्ट्रक्चर हॅज 0 डिग्री ऑफ फ्रीडम. त्याला मोशन नसते किंवा त्याला दॅट इज परमनंटली कन्स्ट्रेन असते. तर थर्ड ऑप्शन ही नसणार आहे. नेक्स्ट आहे कायनॅमेटिक पेअर. तर कायनॅमेटिक पेअर, so this is the definition of kinematic pair. In kinematic pair, when the two elements that permits relative motion which is the completely constrained or successfully constrained is called actually kinematic pair. कारण दोन लिंक्स एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यावेळेस जर का त्यांची मोशन कम्प्लिटली कन्स्ट्रेंट असेल किंवा सक्सेसफुली कन्स्ट्रेंट असेल तर ते कायनॅमेटिक पेअर असतं. नेक्स्ट ऑप्शन आपण बघू. Which of the following is the turning pair? यामध्ये आता which of the following is the turning pair. त्यासाठी एक्झाम्पल्स दिलेले आहेत. पहिलं एक्झाम्पल आहे पिस्टन अँड सिलेंडर ऑफ रेसिप्रोकेटिंग स्टीम इंजिन. नेक्स्ट ऑप्शन दिलेला आहे शाफ्ट विथ कॉलर्स ॲट बोथ एंड फिक्स इनटू अ सर्क्युलर होल. थर्ड ऑप्शन दिलं आहे लीड स्क्रू ऑफ द लेथ विथ नट. आणि लास्ट ऑप्शन दिलं आहे बॉल अँड सॉकेट जॉईंट. तर ह्यामध्ये बघता मित्रांनो, पिस्टन अँड सिलेंडर ऑफ द रेसिप्रोकेटिंग स्टीम इंजिन, पिस्टन अँड सिलेंडर यामध्ये स्लायडिंग मोशन असते त्यामुळे ते स्लायडिंग पियर असणार आहे कारण त्यामध्ये सरफेस कॉन्टॅक्ट आहे. तर पहिला ऑप्शन जो आहे तो आहे स्लायडिंग पियरचा. आपल्याला त्यांनी विचारलं टर्निंग पियर. सर नेक्स्ट ऑप्शन बघू. शाफ्ट विथ द कॉलर ॲट द बोथ एंड्स फिटेड इन टू अ सर्क्युलर होल. शाफ्ट विथ द कॉलर, the shaft with the collar is fitted into a two circular holes. तर तुम्ही बघाल तर शाफ्ट विथ कॉलर, ज्यावेळेस शाफ्ट हा कॉलरमध्ये किंवा शाफ्ट विथ कॉलर ज्यावेळेस
बोथ एंड्स फिक्स्ड इन टू सर्क्युलर होल, म्हणजे ह्या बेरिंगमध्ये फिट केलेला असतो. त्यावेळेस शाफ्टला कोणती मोशन असते? शाफ्ट हॅज रोटरी मोशन. द रोटेटिंग मोशन मीन्स टर्निंग मोशन. सो दॅट शाफ्ट हॅज टर्निंग मोशन आहे. युअर बेरिंग इज फिक्स. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ टर्निंग पियर. म्हणजे ह्यामध्ये शाफ्ट टर्न होतो आणि तुमच्या बेरिंग्स फिक्स असतात. नेक्स्ट आहे, सो नेक्स्ट ऑप्शन आहे लीड स्क्रू ऑफ द लेथ विथ नट. तर यामध्ये लीड स्क्रू ऑफ लेथ विथ नट, तर यामध्ये काय असतं की लीड स्क्रू रोटेट असतो आणि बेरिंग ह्या स्टेशनरी असतात. ज्यावेळेस लीड स्क्रू मूव्ह होत असतो विथ स्प्लिट नट, त्यावेळेस त्या लीड स्क्रूची मोशन जी होत असते ती मोशन ही विथ द हेल्प ऑफ थ्रेड्स होत असते. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ द स्क्रू फियर. नेक्स्ट आहे बॉल अँड सॉकेट जॉईंट. तर बॉल अँड सॉकेट जॉईंट यामध्ये बॉल हा सॉकेटमध्ये मूव्ह होत असतो. फॉर एक्झाम्पल मिरर स्टँड और द पेन स्टँड, दॅट इज द एक्झाम्पल ऑफ द बॉल अँड सॉकेट जॉईंट. तर हे जे आहे बॉल अँड सॉकेट जॉईंट हा ग्लोब्युलर फिअरचं एक्झाम्पल आहे. तर ह्या चारही ऑप्शनमधलं कुठलं ऑप्शन असेल मित्रांनो? तर बी, शाफ्ट विथ द कॉलर ॲट द बोथ एंड्स फिटेड इन टू अ सर्क्युलर होल. कारण शाफ्टला टर्निंग मोशन असते आणि बेरिंग फिक्स असतात. तर दिस इज द एक्झाम्पल ऑफ टर्निंग फिअर. नेक्स्ट क्वेश्चन बघू. The type of pair formed by the two elements which are the so connected that one is the constraint to turn or revolve about the fixed axis of another element is known as the sliding pair. Second आहे turning pair, थर्ड आहे रोलिंग पेयर आणि लास्ट आहे स्क्रू पेयर. मित्रांनो आत्ताच आपण बघितलं होतं की स्लायडिंग पेयर म्हणजे काय असतं की स्लायडिंग पेयरमध्ये एक एलिमेंट हा दुसऱ्या एलिमेंटवरती स्लाइड होत असतो. टर्निंग पेयरमध्ये काय होत असतं, एक एलिमेंट हा फिक्स असतो आणि दुसरा एलिमेंट हा रिव्हॉल्व होत असतो किंवा टर्न होत असतो. रोलिंग पेयर म्हणजे काय असतं की वन एलिमेंट विल बी रोल ओव्हर द अनदर एलिमेंट्स. तर रोलिंग पेयरचं एक्झाम्पल असेल बेल्ट किंवा बेरिंग. लास्ट ऑप्शन आहे स्क्रू पेयर. स्क्रू पेयर इज द एक्झाम्पल. यामध्ये काय होत असतं, स्क्रू पेयरमध्ये नट आणि बोल्ट अरेंजमेंट असते आणि यामध्ये विथ द हेल्प ऑफ स्क्रू द बोल्ट इज मुव्हिंग इन ॲक्सियल डायरेक्शन. सर ह्यामध्ये ह्या डेफिनेशनप्रमाणे द टाईप ऑफ पेयर फॉर्म द टू एलिमेंट्स विच आर सो कनेक्टेड दॅट वन इज द कन्स्ट्रेंट टू टर्न or revolve about the fixed axis of another element is known as what? तर ऑप्शन इज द टर्निंग पेयर. तर त्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो टर्निंग पेयर. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण मित्रांनो. द पुली इन अ बेल्ट ड्राईव्ह ॲक्ट ॲज अ स्लायडिंग पेयर. नेक्स्ट ऑप्शन आहे टर्निंग पेयर, रोलिंग पेयर, स्क्रू पेयर. ठीक आहे. फर्स्ट ऑप्शन आहे स्लायडिंग पेयर. तर स्लायडिंग पेयरमध्ये काय असेल मित्रांनो, स्लायडिंग पेयरमध्ये one element should be slide on another. सर पुली इन द बेल्ट ड्राईव्ह या अरेंजमेंटमध्ये बेल्ट हा स्लाइड होत नसतो, स्लिप होतो पण स्लाइड होत नाही. नेक्स्ट आहे टर्निंग पेयर. टर्निंग पेयरमध्ये काय होतं, एक एलिमेंट फिक्स असतो, दुसरा एलिमेंट रोटेट होत असतो किंवा रिव्हॉल्व होत असतो. तर टर्निंग पेयर ही ऑप्शन नाही आहे. नेक्स्ट आहे रोलिंग पेयर. तर यामध्ये काय होत असतं की पुलीवरती आपला बेल्ट काय होत असतो, रोल होत असतो. ऑप्शन द थर्ड ऑप्शन रोलिंग पेयर. Next, which one is the globular pair? The bolt-in nut. Bolt-in nut is the example of screw pair. Next, I lead screw in the lead screw of lathe. That is the example of screw pair. Ball and socket joint. The ball and socket joint is the example of globular pair because your ball has a shape of globe and that will be the move about that the socket. So that C option is the correct option for that globular pair. Ball bearing is the example of the higher pair or rolling pair. So our third option is the correct option. We'll see the next question. When the nature of contact between the elements of pair in such a way that one element can turn about the other by screw thread, the pair is known as. तर मित्रांनो आपण मागच्या क्वेश्चनमध्येच बघितलं होतं की स्क्रू फियर कसे फॉर्म होते. इथं स्क्रू थ्रेड दिलेत. सो आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन विल बी द स्क्रू फियर. वन बाय वन विल सी द ऑप्शन्स ऑल्सो. स्लायडिंग पेयर पहिला ऑप्शन आहे. नेक्स्ट ऑप्शन इज द टर्निंग पेयर. थर्ड ऑप्शन इज द रोलिंग पेयर अँड लास्ट ऑप्शन इज द स्क्रू पेयर.
So this is the definition of the screw fear. In screw fear, what will happen? There is the uh, one element can turn about the other with the help of what? Screw threads. So that type of fear is known as what?